नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला ओल्या बोंबलाचा पाण्याचा वापर न करता सुका रस्सा कसा बनवायचा ते दाखवणार आहे। खूप टेस्टी लागतो हा रस्सा अशा पद्धतीने, म्हणजे त्याच्यामध्ये आपण पाण्याचा वगैरे कशाचाही वापर नाही करणार आहोत आणि इतका छान लागतो ना की आपल्याला भाकरीसोबत भातासोबत हा रस्सा असेल तर बाकी कशाचीही गरज लागत नाही। इतका टेस्टी लागतो हा रस्सा आपला। तर हा रस्सा कसा बनवायचा ते बघूयात। तर त्यासाठी इथे मी बोंबील घेतलेले आहेत आणि बोंबील आहेत ते छोटे छोटे कापून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। तर आपण आता ह्याचा रस्सा करून घेणार आहोत। तर याच्यातलं पाणी जे आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे। आणि इथे मी कांदा घेतलेला आहे एक मीडियम साईजचा कापून। त्यानंतर इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती तापत। कढई तापल्यानंतर आपल्याला आता तेल घालून घ्यायचं आहे। तर इथे मी 4 चमचे इतकं तेल घालून घेतलेलं आहे। त्यानंतर हिंग घालून घेतलं आहे। आलं लसूण ठेचून घातलेली आहे, चांगली परतून घ्यायची आहे। आलं लसूण घातल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला आपण जो कांदा घेतलेला आहे बारीक कापून तो घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे। इथे आपण जास्त काही वापरणार नाही आहोत, अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये हा रस्सा बनवणार आहोत। तर इथे कांदा सुद्धा चांगला भाजला आहे। तर इथे आपल्याला आता लाल तिखट घालून घ्यायचं आहे। त्यानंतर हळद घालून घ्यायची आहे, गरम मसाला घालून घ्यायचा आहे। मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आपले कांद्यामध्ये आणि मिक्स केल्यानंतर आपण जे बोंबील घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत। तिथे अजिबात पाणी घालायचं नाही आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे। त्याच्यानंतर कोकम घालून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला ते मिक्स करायचे आहेत। जास्त जोराने मिक्स करायचे नाहीत कारण बोंबील एकदम सॉफ्ट असतात, त्यामुळे ते जास्त शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात। थोडंसं असं हलवून घेतलं तरीसुद्धा चालेल। तर मी एकदम हलक्या हाताने त्यांना मिक्स केलेलं आहे, म्हणजे त्यांना मसाला व्यवस्थित लागण्यासाठी। तर इथे बोंबील आपले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत, पाणी वगैरे काही वापरलेलं नाही आहे। बोंबील एकदम दाबून घेतले तरीसुद्धा आपलं तेल आहे, पुन्हा बोंबलाला जे पाणी सुटतं तेच आहे फक्त। तर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फक्त 1 मिनिट वाफ काढायची आहे। स्लो गॅसवरती 1 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायचे, कारण त्यांना शिजायला जास्त वेळ लागत नाही। तर इथे 1 मिनिट झालेला आहे। तर आपले बोंबील पण एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत, म्हणजे शिजलेले आहेत ते। तर आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला गॅस थोडासा फास्ट ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने त्यांना हलवून थोडंसं मिक्स करायचं आहे। आणि जर नाहीच जमलं तर चमच्याने थोडंसं मिक्स करायचं। तर इथे बघा मस्त असं रस्सा तयार झालेला आहे। इथे आपण पाण्याचा वगैरे कशाचाही वापर केलेला नाही आहे। तर इथे बघा मी इथे प्लेटमध्ये काढून दाखवलं आहे तुम्हाला बोंबलाचा रस्सा। छानपैकी असा रस्सा आपला तयार आहे, खूप टेस्टी लागतो। पाण्याचा वगैरे वापर न करता जे पाणी दिसतंय तुम्हाला ते आपलं बोंबलाचंच सुटलेलं पाणी आहे आणि थोडं तेल आहे। तर तेल ही मच्छी अशा पद्धतीने खूप टेस्टी लागते, भाकरीसोबत भातासोबत सुद्धा नुसती आपण खाऊ शकतो, इतकी छान लागते ही अशा प्रकारे मच्छी आपली ओल्या बोंबलाचा सुका रस्सा। आणि अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला हा रस्सा बनवताना। तर तुम्हाला हा आजचा रस्सा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने रस्सा, खूप टेस्टी लागतो। आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील। आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।